हॉकी असोसिएशन जळगाव व गोदावरी अभियांत्रिकी महाविद्यालयातर्फे 29 ऑगस्ट 2021 रोजी राष्ट्रीय क्रीडा दिवस उत्साहात साजरा करण्यात आला। यात 55 क्रीडा शिक्षकांना पुरस्कार देण्यात आला आहे। कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून माजी आमदार प्राध्यापक चंद्रकांत सोनवणे, गोदावरी फाउंडेशनचे सदस्य डॉ. केतकी पाटील, जिल्हा क्रीडा अधिकारी श्री मिलिंद दीक्षित, उत्तर महाराष्ट्र विद्यापीठाचे क्रीडा संचालक डॉ. दिनेश पाटील, गोदावरी अभियांत्रिकी महाविद्यालयाचे प्राचार्य डॉ. विजय पाटील यांची उपस्थिती होती। 6 क्रीडक शिक्षक संघटक यांना जीवन गौरव पुरस्कार देण्यात आले। तसेच 49 शिक्षकांना गुणवंत क्रीडा मार्गदर्शक पुरस्काराने सन्मानित करण्यात आला आहे। या जिल्हा क्रीडा पुरस्कार प्रदान सोहळ्यात गुणवंत क्रीडा मार्गदर्शक पुरस्कार श्री चंद्रकांत सोनवणे यांच्या हस्ते मोहम्मद अजहर खान फरीद खान क्रीडा शिक्षक ॲग्लो उर्दू हायस्कूल पाचोरा जिल्हा जळगाव यांनाही देण्यात आला आहे। कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्राध्यापक आसिफ खान यांनी केले तर आभार प्राध्यापक शाफिक अन्सारी सर यांनी केले। कार्यक्रम यशस्वीतेसाठी गोदावरी अभियांत्रिकी महाविद्यालय व हॉकी असोसिएशन जळगाव यांनी प्रशंसा घेतली आहे। मोहम्मद अजहर खान फरीद खान यांना गुणवंत क्रीडा मार्गदर्शक म्हणून पुरस्कार मिळाल्याबद्दल त्यांचे सर्वत्र कौतुक होत आहे। रावेर येथून शेख शरीफ, न्यूज महाराष्ट्र।